हाय हॅलो नमस्कार, मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये। तर आजच्या व्हिडिओमध्ये सगळ्या गोष्टी खाण्याच्या दाखवलेत आणि कोकणातील स्पेशल। तर आजचा व्हिडिओ पाहायला विसरू नका, शेवटपर्यंत व्हिडिओ पहा। आता इथे ना खेकडे आणलेत, आम्ही सुट्टीला आलो आणि खेकडी खाल्ली नाहीत असं कधी होणार नाही। आणि आता तर मेन खेकड्यांचा सीझन आहे। आत्ता जी खेकडे मिळतात ना तर ती खूप छान भेटतात, भरीव असतात, मासाळू असतात आणि ठसठशीत असतात। जो रस्सा आपण बनवतो ना तर तो खूप टेस्टी होतो आणि गावच्या पाण्यामध्ये तर एकदमच भारी होतो, खूप टेस्टी लागतो। तर आता इथे ना ही खेकडी सासूबाईने आधीच घेऊन ठेवली होती, विकत घेतली होती। पण गावामध्ये ना आता जे मुलं वगैरे गावाला राहतात तर ते स्वतः जातात, पकडून वगैरे आणतात खेकडी। आणि गावाला आता ना हा सीझन खूप जोरात चालतो। आमच्या गावामध्ये तरी खूप मोठ्या प्रमाणात खेकडी खाल्ली जाते। आणि ज्यांचं कोणी जाणारं नसतं खेकडी पकडून आणण्यासाठी तर आदिवासी वाडी आमची जवळच आहे, तर ती लोक घेऊनच येतात मासे, खेकडी। आता ही खेकडी सासूबाईने घेतली होती ना तर दुसऱ्या दिवशी, आता रविवार आहे म्हणून आदल्या दिवशी ना आम्ही ही सगळी तयारी करून ठेवतो। म्हणजे खेकडी साफ करून ठेवायची, तोडून ठेवायची त्यांना। आणि मेन म्हणजे हे खेकड्यामधला जो गर असतो ना तर तो कधी फेकून द्यायचा नाही, तो रश्श्यामध्ये घ्यायचा। नाहीतर मग आपण बेसन वगैरे भरतो ना तर त्याच्यामध्ये मिक्स करून बेसन मसाले वगैरे सगळं टाकून आणि हा जो गर आहे ना तर तो मिक्स करून त्या खेकड्यांमध्ये भरायचा। म्हणजे ती जी कवटी आहे ना त्याच्यामध्ये भरायचा आणि छान असा रस्सा बनवायचा। तर मी खूप वेळा ना माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता खेकड्याचा रस्सा बऱ्याच वेळा बनवला, त्याच्यामुळे आता काही रेसिपी दाखवली नाही, दाखवली सुद्धा असती पण सासूबाईने इकडे बनवला आणि आम्ही नदीवरती धुवायला गेलो होतो त्याच्यामुळे त्याने बनवून घेतला। तर आता आम्ही धुवून वगैरे आल्यानंतर जेवायला बसतोय दुपारचं। मस्त खेकड्याचा रस्सा झाला आहे, चुलीवरती छान आटवला होता। आता आम्ही खायला बसतोय। आता या खेकड्याच्या रश्श्यासोबत ना आम्ही भाकरी बनवले। तसंही कोकणामध्ये गावी आलो ना की कधी चपात्या आम्ही खातच नाही, भाकरीच खातो, आम्हाला भाकरीच आवडतात। आणि कोकणामध्ये तांदळाची भाकरी ही जास्त प्रमाणामध्ये चालते, कारण का कोकणात तांदूळच जास्त होतो ना म्हणून। आणि त्याच्यासोबत एक गावठी कोंबडीचं आमलेट बनवलं, म्हणजे त्या अंड्यापासून आमलेट बनवलं। आणि जेवता जेवताना मासेवालीसुद्धा आली होती। आता ह्या लोकांना ना आम्ही कोणी आलो ना की त्यांना माहिती आहे आता ही लोक मासे वगैरे घेणार, म्हणून आमचं घर गावात जाताना पहिलंच लागतं। आणि ही मावशी गावातच चालली होती पण तिला माहिती झालं की आम्ही खाली कोणी ना कोणीतरी आले म्हणून ती खाली मासे घेऊन आली। आणि आता इथे मी मासे घेते, कारण का मासे मला खूप आवडतात। घरामध्ये नाही इतकं कोणाला आवडत पण मला आवडतात। जर मोठे असतील ना तर घरातले खातात, पण आता हे मासे खूप छोटे होते, साईज छोटी होती, त्याच्यामुळे मी फक्त अर्धा किलो माझ्यासाठी घेतलेत। आणि मावशी अगदी तोलून मोलून देते, तर तेच मी म्हणते थोडेसे जास्त टाक। आता हे अर्धा किलो मासे मी माझ्यासाठी घेतलेत। जेवण झाल्यानंतर साफ वगैरे करून रात्रीच्याला हे मासे होतील। आता तर खेकड्याचा रस्सा आहे आणि खेकडे खाताना खूप वेळ लागतो जेवायला, त्याच्यामुळे बराच टाईम आमचा जाणार आहे। ते सगळं काही मी शूट करणार नाही आहे। जे कोकणातलं स्पेशल आहे ना, आम्ही सुट्टीला आल्यानंतर जे आम्ही खातो ना तर तेच आजच्या व्हिडिओमध्ये दाखवलं, इतकं काही खास नाही आहे। आता हे जे मासे घेतलेत ना थोडा वेळ आम्ही जेवलो, भांडी वगैरे घासली, गप्पा गोष्टी केल्या, आराम केला आणि आता रात्रीच्या जेवणाची तयारी। गावी आलं की आमचा खाण्याचाच बाजार असतो, तिकडे पंजाबला या गोष्टी काहीच मिळत नाहीत, त्याच्यामुळे इथे आम्ही आवर्जून आवडीने खातो, आवडीने बनवतो सुद्धा आणि खूप छान लागतं गावचं जेवण। आता हे मासे मी फ्राय करून घेतलेत। मासेसुद्धा फ्राय करायची रेसिपी बऱ्याच वेळा मी दाखवले, माझे गावचे जे व्हिडिओ आहेत ना मागचे त्याच्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळेलच। म्हणूनच ना आजच्या व्हिडिओमध्ये मी कोणत्याच रेसिपी दाखवलेल्या नाही आहेत, रिपीट होऊन जातं। गावी आलं ना की हे आम्ही खातो आणि तेच काय दाखवायचं, म्हणून मी त्या रेसिपी वगैरे काही दाखवल्या नाही आहेत। आणि सगळ्यांना माहिती आहे कसं बनवायचं, काय बनवायचं तर ते। आणि आज ना रात्रीच्याला रश्श्यासाठी बाबा खाली नेहमी गाडीवरती जातात, तर त्याने मटण आणलं आहे, तर ते सुद्धा मी बनवते रात्रीसाठी। म्हणजे मासे तर मी माझ्यासाठी बनवलेत, मासे घरामध्ये जास्त कोणाला आवडत नाहीत। रुद्राचे पप्पा तर बिलकुल नाही खात, रुद्रा पण नाही खात, रुद्रा ह्यातलं काहीच नाही खात, फक्त ती चिकनच खाते, मासे मच्छी वगैरे काही नाही खात।
तर आता हे मटण मी बनवते, मटणाचा रस्सा बनवते, तो सुद्धा गावी खूप छान लागतो, टेस्टी लागतो। तुम्ही शहरामध्ये कितीही खा, पण गावच्या ज्या पाण्याची टेस्ट आहे ना, तर ती शहरातल्या कुठल्या जेवणाला येणार नाही आहे। इतकं छान गावी जेवण लागतं। मसाले तुम्ही कमी वापरा किंवा कोथिंबीर कढीपत्ता जरी नसेल ना तरी गावचं जेवण खूप टेस्टी लागतं। आता हा दुसरा दिवस म्हणजे नॉनव्हेजचाच दिवस असेल तर ते मी एकाच व्हिडिओमध्ये ॲड केलं आहे। तर आमच्या काकडीला ना काकड्या खूप आल्या होत्या आणि पानं पूर्णपणे किडेन खाल्ली होती, काकड्यासुद्धा खाल्ल्या होत्या, पण 3-4 काकड्या सासूबाईने ठेवल्या होत्या, मोठ्या होऊन दिल्या होत्या आणि या काकडीला कोकणामध्ये तवसं बोलतात। मला कमेंट केली होती, मी शॉर्ट व्हिडिओ टाकलेला ना तर त्याच्यावरती की कोणता भोपळा घेतला आहे सासूबाईने, तर तो भोपळा नाही आहे, ही मोठी काकडी आहे, म्हणजे काकडी मोठी होऊन दिली। आणि तुम्हाला सांगू का ही काकडी का मोठी होऊन देतात, ही राहते खूप दिवस राहते ही काकडी। आणि कोकणामध्ये गावं तुम्हाला माहितीच आहेत, एखाद दुसरं दुकान गावामध्ये असतं आणि सगळ्याच गोष्टी भेटत नाहीत आणि एखादा पाहुणा जर कोकणामध्ये आला तर त्याला पाहुणचार काय करायचा, म्हणून मग हे काकडी असते ना तर त्याच्या घाऱ्या बनवतात आणि त्या पाहुण्याला खाऊ घालतात। अचानक कोणी जर आलं ना तर ही प्रथा कोकणामध्ये चालते। म्हणजे आता सगळ्या गोष्टी अवेलेबल असतात, पण जी जुनी माणसं आहेत ना तर ती ह्या काकड्या ठेवायच्या किंवा जे कुवाळे असतात ना तर त्याच्या घाऱ्यासुद्धा बनवतात, ते खूप थंड असतं शरीरासाठी आणि काकडीच्या घाऱ्यासुद्धा छान लागतात, मग त्या बनवायच्या। आणि त्याच्यासोबत गावाला कोंबडी पाळलीच जातात, कोकणामध्ये कोंबडी खूप लोक पाळतात, मग त्यातलं एखादं कोंबडं कापायचं त्या पाहुण्याला आणि ह्या काकडीच्या घाऱ्या बनवून त्यांचा पाहुणचार करायचा। ही प्रथा अजून तरी चालू आहे। आता ना आम्ही मच्छी न्यायला आलो होतो, तर गावाला सुद्धा खूप छान मस्त मच्छी भेटते, ते पाहू शकता, फ्रेश मच्छी। आणि आता आम्हाला जे आवडते ना तेच घेणार होतो। सुरमई आवडते, कोळंबी आवडते आणि बोंबील ते फ्राय करण्यासाठी, तर इतकी मच्छी आम्ही घेऊन आलो। आता मस्त ह्याला हळद, मीठ, लिंबू, अद्रक, लसूण ते लावून ठेवू आणि मस्त फ्राय करून घेऊ। आणि कोळंबी आणले ना तर तिचा रस्सा। आता हे मच्छी वगैरे किंवा मटण वगैरे असतं ना तर ते खास करून ना गावी सासूबाईच बनवतात, त्या खूप छान बनवतात, त्याच्यामुळे आम्हाला त्यांच्या हातचंच खायचं असतं। तर आता त्या साफ वगैरे करतायत आणि नंतर मच्छी वगैरे फ्राय त्या करतील। तर त्याच्यासाठी मी आता इथे अद्रक आणि लसूण खलबत्त्यामध्ये टेचून घेतो, कारण का गावी ना आता आम्ही आल्यापासून बघतोय रोज लाईट जाते, दुपारी लाईट जाते आणि संध्याकाळी 7 वाजता लाईट येते, त्याच्यामुळे मग ह्या सगळ्या गोष्टी आमच्या राहून जातात। त्याच्यामुळे आता ना हे अद्रक लसूण मी खलबत्त्यामध्येच टेचायला घेतले आणि कोळंबीला तर नाही लावणार किंवा बोंबीलला सुद्धा नाही लावणार, फक्त सुरमईला लावण्यासाठी। बाकी कोळंबीचा तर रस्साच करणार आहोत आणि हे फ्राय करणार आहोत। तर आता सगळे मसाले ॲड करून घेते। हे सुद्धा बऱ्याच वेळा दाखवलं आहे मच्छी फ्राय करताना, त्याच्यामुळे बेसिक सगळे मसाले ॲड केलेत आणि सुरुवातीला फक्त असंच मी फ्राय करेल आणि नंतरच्या टायमाला मग तांदळाचं पीठ, थोडासा रवा, त्याच्यामध्ये सगळे मसाले घालून रव्यामधली मच्छी फ्राय करेल। तर गावी आल्यानंतर ना ह्या सगळ्या गोष्टी कोकणातल्या आमच्यासाठी खूप स्पेशल असतात, कारण का पंजाबला काहीही मिळत नाही ह्यातलं, म्हणून आम्ही 3-4 महिन्यानंतर आलो ना की हे खातो। तर आता इथे मच्छी मी फ्राय करून घेते आणि कोळंबीचा रस्सा सासूबाई बनवतील। रुद्रासाठी थोडंसं चिकन त्या बनवतील, कारण की रुद्रा ह्यातलं काही खाणार नाही, खाल्ली तर सुरमई थोडीशी खाईल। आणि मला हे सांगायचं होतं की मी ना 5 दिवस सासरी राहिली होती, तर त्या 5 दिवसामध्ये आम्ही 2 वेळा नॉनव्हेज हे आयटम बनवले होते, त्याच्यामुळे ना मी एकाच व्हिडिओमध्ये हे सगळं तुम्हाला दाखवते, वेगवेगळे काही व्हिडिओ बनवलेला नाही आहे। तर गावी आल्यानंतर कोकणातलं हे स्पेशल आम्ही खाऊन घेतलं आहे। तर चला आता हे फ्राय करून घेते। तसेच या मच्छीसोबत लागणारा बाकीचा स्वयंपाक म्हणजे भात, भाकरी, तर ते सुद्धा बनवून घेतो आणि आजचा व्हिडिओ मी इथेच समाप्त करते। भेटू पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद।